अरे भावा, ह्यो जरा माका ऍड्रेस सांग. काय हो ॲड्रेस खयचो? हा ह्यो ॲड्रेस ना. नको नको रावा नाही. अरे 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 हे जरा ऍड्रेस सांग. मी सांगा होतं तरी त्याका पुढे जाऊन विचारलंय. काय नाही माका विचारलं तरी किती गेलो बाहेर झालो गेलो. ह्यो ॲड्रेस ना पुढे गेल्यात ना का लेफ्टाक तुमका एक मंदिर असतं ना त्याच्या मागेच ह्यो ॲड्रेस हा. घे. हा थँक्यू अरे भावा त्यांनी मगाशी चुकीचं सांगले ना ऍड्रेस ते सांग जरा. मगाशी तुका सांगा होतं यार मी. एक काम करा सरळ जा लेफ्ट मार आणि भोसड्यात जा. म्युझिक